आणि ही परिस्थिती अशीच राहिली तर निश्चितपणे गोमंतकीयांना कायम गुलामगिरीत राहावं लागणार होतं. वारसा डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी जाणला होता. डॉक्टर जुलिया मेनेझिस यांनी त्यांना ती परिस्थिती, ती कल्पना दिली होती आणि वेगवेगळे विचारवंत गोव्याच्या भागातून त्यांना भेटायला आले होते. ठिणगी पाहिजे होती. ठिणगी डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या रूपाने भेटली. गोव्यातल्या जनतेने वेगवेगळ्या कारणासाठी उठाव केलेले आहेत. त्यामध्ये राण्याची बंड असू शकतील, कुंकळीचा उठाव असू शकते, की शिगम्याच्या मांडावरती काही जती म्हटल्या जातात. 60-70 मध्ये कोणवीर बळी बा कोणवीर बळी, 60-70 मध्ये दीपोरानो बळी बा दीपोरानो बळी, शब्बास राहणारे बंडाय तुझी, रेडे घाटेरे बंडाय तुझी, अशा प्रकारचा आविष्कार जो आहे तो आपल्याला या लोकगीतातून सुद्धा अनुभवायला मिळतो. किंवा कामिल परेर असू द्या किंवा पुढल्या गावातला सुमामळी असू द्या, ही सामान्य कुटुंबातली माणसं जी आहेत, ही गोवा लिबरेशन आर्मी सारखी संस्था असू द्या किंवा आझाद गोमंतक दल असू द्या, फिट इंडिया सारख्या संस्था असू द्या, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांनी जो संघर्ष केलेला आहे, म्हणजे डॉक्टर राम मनोहर लोहिया यांचं आगमन झालं नसतं तर ही परिस्थिती खूपच स्फोटक आणि भयानक बनली असते. नमस्कार, मी भगवान शेलटे. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्हच्या गोवा क्रांती दिनानिमित्तच्या या विशेष मुलाखतीत तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. 18 जून 1946ला महान क्रांतिकारक राम मनोहर लोहिया यांनी पोर्तुगाल विरुद्धच्या या लढाईत गोवेकरांना एक आव्हान केलं होतं की तुम्ही पेटून उठा, आणि एक क्रांतीची चेतना पेटवली होती. म्हणून त्यापासूनच हा गोवा क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो 18 जून. या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत गोव्याचे इतिहास अभ्यासक राजेंद्र केरकर सर. सर, कोकण साहित्यच्या या विशेष मुलाखतीत तुमचं मी खूप खूप स्वागत करतोय. सर, काय सांगाल गोवा क्रांती दिनाबद्दल आणि काय आवाहन केलं होतं, क्रांतीची कोणती अशी चेतना पेटवली होती लोहिया यांनी, याबद्दल काय सांगाल? 18 जून हा जो दिवस आहे तो गोव्याच्या इतिहासाच्या दृष्टीने, संस्कृतीच्या दृष्टीने महत्वाचा दिवस आहे. कारण त्या दिवशी नागरी स्वातंत्र्यासाठी युद्ध जे आहे ते खऱ्या रीतीने सुरू झालं. ते प्रत्यक्ष तलवारी विरुद्ध तलवार अशा प्रकारचं युद्ध नव्हतं, तर ते वैचारिक नेतृत्व जे आहे ते डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या रूपाने गोव्याला लाभलं होतं. खरं तर आपण वैद्यकीय कारणामुळे ते गोव्यात विश्रांतीसाठी आले होते, परंतु गोव्याची एकंदर परिस्थिती बघितल्यानंतर हा माणूस पेटून उठला आणि आपण पेटलेला असताना त्यांनी गोव्यातल्या लोकांना प्रज्वलित केलं अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी. आणि त्यामुळे हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. कारण या दिवशी त्यांनी गोमंतकीयांना आव्हान केलं होतं की तुम्ही एकत्र या, लढा द्या आणि संघटितपणे नागरी स्वातंत्र्यासाठी आपण युद्ध पुकारूया. आणि त्यांच्या या आव्हानाला गोव्यातल्या जनतेने मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. एक थंड बर्फाच्या गोळ्यासारखा जो समाज खितपत पडला होता, त्या समाजामध्ये त्यांनी आत्मशक्ती जागृत केली, त्यांनी तेज जागृत केलं, त्यांनी शौर्य जागृत केलं. आणि बोरकरांच्या शब्दात सांगायचं तर वीर औक्षणीचं सामर्थ्य त्यांनी आपल्या शब्दातून, आपल्या विचारातून, आपल्या कृतीतून गोमंतकांना दिलं. आणि त्यामुळे हा महत्वाचा दिवस आहे गोव्याच्यासाठी. नक्की सर, नेमकी काय परिस्थिती जेव्हा डॉक्टर लोहिया गोव्यात आले होते विश्रांतीसाठी, नेमकं त्यांनी काय पाहिलं आणि त्यांचं काय ऑब्झर्वेशन होते त्या परिस्थितीबद्दल, तेव्हा त्यांना ते आवाहन करावं असं वाटलं? आता गोव्यात जेव्हा ते आपले मित्र जे आहेत डॉक्टर जुलिया मेनेझिस यांच्यासोबत असोना या दक्षिण गोव्यातल्या गावात आले, तर त्यावेळेला त्यांनी चित्र बघितलं की या ठिकाणी झोटिंगशाही आहे. आपल्या भारत देशामध्ये ब्रिटिश सत्ता आहे, परंतु पोर्तुगीजांची सत्ता जी आहे ती अत्याचारकारक आहे. आणि इथल्या लोकांना त्यांचा स्वाभिमान, त्यांची संस्कृती यांच्यापासून कायम तोडण्याचे प्रयत्न हे करत आहे. आणि त्यामुळे एका राष्ट्राचा भाग म्हणून गोव्याचा हा जो तुकडा आहे तो अलग झाला होता. तर ती भारतीयत्वाची जाणीव त्यांच्यामध्ये केली निर्माण त्यांनी. आणि इथल्या संस्कृतीबद्दल, इथल्या एकंदर
लोकजीवनाबद्दल त्याने बघितलं की हे चित्र भयानक आहे आणि ही परिस्थिती अशीच राहिली तर निश्चितपणे गोमंतकीयांना कायम गुलामगिरीत राहावं लागणार होतं. हे पाहिल्यानंतर आणि एकंदर गोव्यातल्या विचारवंतांशी त्यांनी चर्चा केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ही परिस्थिती भयावह आहे. इथं वैचारिक स्वातंत्र्य नाही, इथं सभा घेण्यासाठी बंदी आहे आणि या सगळ्या झोटिंगशाही विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे. गोव्यातली जनता जी आहे, आपण जसं सुशेगात म्हणतो तशी ती कधीच सुशेगात नव्हती, कारण त्यांना अन्याय अत्याचाराची चीड होती आणि म्हणून भारतातला पहिला उठाव जो आहे तो खरं म्हणजे गोव्यात 16व्या शतकामध्ये झालेला आहे. आणि त्यानंतर वारंवार गोमंतकीय जनतेने पोर्तुगीजांच्या सत्तेविरुद्ध, त्यांच्या गुलामगिरीविरुद्ध लढा आरंभलेला आहे आणि त्याचीच शिकवण या ठिकाणी हा सगळा जो वारसा आहे तो वारसा डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी जाणला होता. डॉक्टर जुलिया मेनेझिस यांनी त्यांना ती परिस्थिती, ती कल्पना दिली होती आणि वेगवेगळे विचारवंत गोव्याच्या भागातून त्यांना भेटायला आले होते. त्यांनी तिथल्या परिस्थितीची कल्पना दिली होती आणि त्यामुळे आपल्याकडे काय झालं की गवताची गंजी आहे, फक्त त्या गंजीला पेटवण्यासाठी ठिणगी पाहिजे होती. ठिणगी डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या रूपाने पेटली. नक्की सर, म्हणजे लोहिया गोव्यात येण्यापूर्वी सुद्धा गोव्यात पोर्तुगीजांच्या विरुद्ध उठाव झाले होते, याची काही उदाहरणं आहेत का? काय सांगाल याबद्दल? कारण 1575 मध्ये आणि 1583 मध्ये कुंकळीच्या लोकांनी जे बंड पुकारलं, म्हणजे कुंकळी, वेळली, असोळणा हा जो भाग आहे तिथल्या लोकांनी बघितलं की आपल्या धर्मावरतीच नाही, आपल्या आर्थिक स्वातंत्र्यावरती, आपल्या एकंदर जीवनावरती ही कुरघोडी पोर्तुगीज करत आहे. आपणाला अस्मिता नावाची जी चीज आहे ती दडपण्याचा प्रयत्न ही राजसत्ता करत आहे आणि पोर्तुगीजांनी गोव्यात आणलेली धर्मसत्ता आहे ही हातामध्ये धर्मध्वज आणि धर्मदंड घेऊन इथल्या लोकांवरती धार्मिक अन्याय अत्याचार करत आहे, त्यांना दडपून टाकत आहे. हे बघितल्यानंतर स्वाभिमानी छात्रतेची माणसं जी आहेत ती पेटून उठली आणि त्यांनी त्याविरुद्ध बंड केलं. पोर्तुगीजांनी ही बंड थोपवण्याचा वारंवार प्रयत्न केला. 14 हुतात्मे जे आहेत ते 14 हुतात्मे त्यावेळेला 16व्या शतकामध्ये झाले आणि त्यानंतर वारंवार एकंदर आपण 1912 पर्यंत जर बघितलं तर जवळजवळ 50च्या आसपास गोव्यातल्या जनतेने वेगवेगळ्या कारणासाठी उठाव केलेले आहेत. त्यामध्ये राण्याची बंड असू शकतील, कुंकळीचा उठाव असू शकते किंवा असे वेगवेगळे जे प्रसंग आहे. हे असं आपल्या कुसुमाग्रजांनी जी कविता लिहिली आहे, खळखळू ज्या अदय शृंखला हातापायात, पोलादाची काय तमा मृत्यूच्या दारात, सर्पानु उद्दाम आवळा वसुनी आपाश, पिचेल मनगट परिपुरातील अभंग आवेश, तडिता घाते कोसळेल का, कधी हा दारांचा संभार, असा जो विचार मांडला तो विचार गोमंतकामध्ये 16व्या शतकापासून ते 20व्या शतकापर्यंत गोमंतकीय जनतेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे गोमंतकीय जनता सुशागात ही कधी नव्हती. त्यांना फक्त गरज होती नेतृत्वाची आणि वेळोवेळी जी लिडरशिप लाभली, नेतृत्व लाभलं, त्या नेतृत्वाने त्याविरुद्ध बंड पुकारलं आणि त्याचा परिपाक म्हणून 18 जून 1946 रोजी जेव्हा डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी त्यांना आवाहन केलं तर त्या विनंतीला मान देऊन हजारो गोमंतकीय मडगावच्या लोहिया मैदानावरती एकत्रित आले. हे महत्वाचं आहे. नक्कीच नक्कीच सर, तुम्ही आता म्हणालात की गोव्यातली जनता सुशेगात कधीच नव्हती. सर, आता तुमच्या आताच्या विवेचनात एक उल्लेख आला राण्यांचा बंड. राण्यांच्या बंडांबद्दल लोकांना फारसं माहीत नाही, त्याबद्दल काय सांगाल? राण्याची बंड जी आहेत त्या बंडासंदर्भात आपल्याकडे खूप चुकीची माहिती दिली जाते. तर राण्याची जी बंड झाली त्यामध्ये महत्वाचं बंड जे आहे ते 26 जानेवारी 1852 नाणूसचा किल्ला जिंकून दीपाजी राणेने पोर्तुगीजांना आव्हान दिलं. आणि हे प्रत्यक्ष आव्हान कशासाठी दिलं तर धार्मिक स्वातंत्र्याची गळचेपी केली जात होती. इथल्या लोकांना आपल्या दारासमोर तुळशी वृंदावन उभारता येत नव्हतं, त्यांना शेंडी ठेवता येत नव्हती, त्यांना त्यांचं जे धार्मिक रीतिरिवाज आहे ते पालन करण्याची संधी नव्हती. आणि एकंदर जुन्या काबिजातीतील आपण चित्र इतकं भयानक आहे की तिथली मंदिरं, शेकडो मंदिरं त्यांनी उद्ध्वस्त केली. पवित्र तळ्या ज्या आहेत ज्या ठिकाणी लोक एकत्रित यायची,
आंघोळ करायची, जत्रा साजरी करायची, तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष पवित्र अशी गाय आणून ती कापून तिचं रक्त वगैरे घालून ते सगळं अपवित्र आणि त्याला नरकतळी केलेले आहे. अशा प्रकारचे अत्याचार गोमंतके जनतेने सोसले होते आणि ह्या सगळ्या विरुद्ध वेळोवेळी लोकांनी उठाव केले, परंतु त्यातला महत्वाचा जो उठाव आहे तो राणेचा उठाव आहे. 1852 मध्ये दीपाजी राणेचं जे बंड आहे ते महत्वाचं. दीपाजी राणा महाशूर थोर रडवी फिरग्याचं पार, असं जो एक शाहीर म्हणतो त्यांच्या संदर्भात, हे निश्चित खरं आहे. आणि आमच्याकडे 70 मध्ये आजही शिगम्याच्या मांडावरती काही जती म्हटल्या जातात. अच्छा. 70 मध्ये कोण वीर बळी बा, कोण वीर बळी, 70 मध्ये दीपो रानो बळी बा, दीपो रानो बळी, शब्बास राहणारे बंडाय तुझी, रेडे घाटेर बंडाय तुझी. अशा प्रकारचा आविष्कार जो आहे तो आपल्याला या लोकगीतातून सुद्धा अनुभवायला मिळतो. आणि त्यानंतर दादा राणेचं जे बंड आहे ते दादा राणेचं बंड इतकं म्हणजे त्याचं त्यांनी जेव्हा पोर्तुगीजांनी ह्या सगळ्या बंडातल्या जे सहभागी झाले होते ते खरे म्हणजे सैनिक होते, तर त्या सैनिकांना एकतर्फी त्याने आफ्रिकेला पाठवायचं ठरवलं, खापरीचं बंड जे आहे ते मोडून टाकण्यासाठी. तर त्यावेळेला दादा राणेच्या नेतृत्वाखाली त्यांच्या शौर्यवंताने तो लढा दिला आणि त्यासाठी मग या सगळ्यांना त्यांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवल्या, षडयंत्र आखली आणि शेवटी त्यांना जेरबंद करून तिमोरला प्रशांत महासागरात पाठवलं. इतकं भयानक हाल अपेष्टा झाल्या की दादा राणेचं त्यानंतर काय झालं याची सुद्धा कोणाला माहिती नाही. तो अध्याय जो आहे गोव्याच्या बंडाच्या इतिहासातला अध्याय तो खूप काळाकुट्ट असा आहे. आणि आपल्याकडे ज्याने त्याग केलेला आहे, म्हणजे आपण म्हणतो ना, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. ही माणसं अमर हुतात्मे झाले, परंतु आजपर्यंत तिमोरला त्यांचं काय झालं, कशा पद्धतीने त्यांनी जीवन जगलं या संदर्भात आजही आपल्याला माहिती उपलब्ध नाही, कागदपत्र उपलब्ध नाही. गोवा सरकारने त्यासाठी कोणतेच प्रयत्न केलेले नाही. आपल्याकडे जे शौर्यवंत आहे, जे स्वाभिमानी लढवय्ये होते, त्यांनी जो त्याग केला, त्यांनी जी लढा दिला, त्या संदर्भात माहिती आपल्या नव्या पिढीला प्राप्त होणं गरजेचं आहे, परंतु ते घडलेलं नाही. दीपाजी राणेचं, दादा राणेचं बंड जे आहे किंवा शेवटचं जे बंड 1912 मध्ये झालं, ते बंड म्हणजे मोरे राणेचं बंड. शंभू जे मोरे आहेत आपल्या सोनाळचे आणि राणे यांनी एकत्रित येऊन ते बंड केलं होतं. आणि त्या बंडाच्या शेवटच्या पुढाऱ्याची अत्यंत निगृढपणे षडयंत्र आखून हत्या जी आहे ती कर्नाटकातल्या सड्याच्या किल्ल्यावरती केली. परंतु असं असताना सुद्धा गोव्यातल्या जनतेने हा जो संघर्ष आहे तो नंतरच्या काळात सुद्धा चालू ठेवला. नक्की सर तुम्ही हा म्हणजे भयानक इतिहास सांगितलाय, पण आत्ता सर गोवा वेगळ्या पद्धतीने जगासमोर मांडला जातं, पण मात्र हा जो इतिहास आहे संघर्षाचा हा कुठेतरी आताच्या पिढीपासून लपवला जातो का, की त्यांना या इतिहासाची माहिती नाही असं वाटतं का? याबद्दल काय सांगाल? थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पाहदार, आपण त्यांच्या समान व्हावी हाच सापडे बोध. हे खरं म्हणजे आपण ध्यानात घेतलं पाहिजे की इतिहास जो आहे तो माणसाला घडवण्यासाठी व्यवस्थितपणे वापरता येतो. परंतु काय झालं की आपल्याला दुसऱ्यांच्या कुंदळीने पाणी पिण्याची सवय आहे आणि त्यामुळे दुसऱ्याने जे काय लिहिलेले आहे तेच आपण खरं मानतो. अरे ह्या संदर्भात आपल्याकडे लोकवेद आहेत, आपल्याकडे परंपरा आहे, त्यामध्ये लोक काय म्हणतात, काय सांगतात तो इतिहास बघा. त्यानंतर दस्तावेज आहेत आर्काइव्ह आणि आर्कॉलॉजीमध्ये, ते तपासा. आणि ते तपासून जेव्हा तो इतिहास समोर येईल आपल्या पिढीसमोर, तेव्हा त्यांना कळेल की आपले पूर्वज जे आहे ते भ्याड नाही, ते लढवय्ये होते आणि त्याने आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या धर्मासाठी प्राणत्याग केलेला आहे. तर हा इतिहास जो आहे हा इतिहास खरं म्हणजे आपल्या तरुण पिढीसमोर, विद्यार्थ्यांसमोर येणं गरजेचं आहे. खूप बरं वाटतं की यंदा 11वीच्या पुस्तकामध्ये तो इतिहास जो आहे कुंपळीच्या बंडाचा इतिहास तो आलेला आहे. खरं म्हणजे आपल्या 7वी पासून विद्यार्थ्यांना ह्या एकंदर तेजस्वी इतिहासाची कल्पना जी आहे ती देणं गरजेचं आहे. परंतु 11वी पासून तरी सुरुवात झाली, हे एक चांगला प्रारंभ आहे. अशा पद्धतीने आपण जर प्रयत्न केले तर निश्चितपणे आपल्या पिढीला 18 जून
कशासाठी महत्वाचा आहे? पवित्र मंगळवार ही कविता बाबा बोरकरांनी या 18 जून वरती लिहिली. का बाबा ही कविता लिहिलेली आहे? याचा सगळा उलगडा जो आहे हा उलगडा निश्चितपणे हा तरुण पिढीला होऊ शकतो, आपण जर व्यवस्थितपणे त्यांना याची कल्पना दिली तर. नक्कीच नक्कीच सर. सर आताच्या एकंदरीत तुमच्या विवेचनातून असं दिसतंय की समजा गोव्यात राम मनोहर लोहिया आले नसते तर गोवा मुक्त व्हायला वेळ लागला असता की अजून काही वेगळं चित्र दिसलं असतं. तुमचं याबाबतचं मत काय आहे? डॉक्टर राम मनोहर लोहियांचं आगमन हे क्रांती पर्व आहे. आता जर तर हा विषय आपण बाजूला काढला तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचं येणं हे महत्वाचं होतं. म्हणजे त्रिस्तंभ ब्रागांज पुण्य यांनी 1928 मध्ये गोवा काँग्रेसची स्थापना केली, नॅशनल काँग्रेस गोवाची स्थापना केली. त्याच्यापूर्वी मेनेजिस ब्रागांजाने प्रचंड मोठं काम केलं. त्यांनी आपल्या उप्रकाश दिबेत ह्यासारख्या एकंदर विचारांची मालिका जी आहे ती त्याने आपल्या वर्तमानपत्रातून लोकांसमोर मांडली आणि लोकांना गोव्यातल्या परिस्थितीची कल्पना दिली. आपल्याकडे दादाभाई नौरोजी किंवा लोकमान्य टिळकांनी जे काम केलं तशाच प्रकारचं काम मेनेजिस ब्रागांजाने आपल्या गोव्यामध्ये केलेलं आहे. आणि त्रिस्तंभ ब्रागांज पुण्य यांनी गोमंतकातलं राष्ट्रीयत्व म्हणजे गोवा हा भारताचा एक अविभाज्य घटक आहे हे सांगण्यासाठी त्यांनी जी पुस्तकांनी ग्रंथ निर्मिती केली, लिखाण केलं, हे लिखाण करून गोव्यामध्ये वातावरण जे होतं ते वातावरण तयार झालं होतं. त्याला केवळ एका ठिणगीची गरज होती आणि ही ठिणगी जी आहे ही ठिणगी डॉक्टर राम मनोहर लोहियामुळे पेटली. खरं म्हणजे ही परिस्थिती जी आहे ती पोषक परिस्थिती होती, कारण गोव्यातली जनता जी आहे ही एकंदर त्या दृष्टिकोनातून प्रयत्नरत होती. डॉक्टर राम मनोहर लोहियांच्या आगमनाने एक नवा अध्याय जो आहे हा गोवा मुक्ती संग्रामात सुरू झालेला आहे आणि ते जर आले नसते तर निश्चितपणे गोव्याच्या मुक्तीचा जो सोहळा आपण 1961 ला अनुभवतो तो निश्चितपणे लांबला असता. कारण आपण आफ्रिका आणि अन्य देशांची परिस्थिती त्यावेळेला बघितली तर युरोपियन लोकांनी आपला जबरदस्त विळखा जो आहे तिथल्या समाजावरती, तिथल्या राष्ट्रावरती इतका घातला की काही काही राष्ट्रांना बराच संघर्ष करावा लागला. तीच परिस्थिती गोव्यावरती आली असती. म्हणजे डॉक्टर राम मनोहर लोहियांचं आगमन झालं नसतं तर ही परिस्थिती खूपच स्फोटक आणि भयानक बनली असते. आणि म्हणून डॉक्टर जुलिया मेनेझिस सारख्या राष्ट्रवाद्याने त्यांना आपल्याकडे असोण्याला बोलवलं. तर असोण्याला बोलवण्यामागे केवळ त्यांना इथं विश्रांती देण्याचा त्यांचा हेतू नव्हता, तर एकंदर ह्या एका क्रांतीवीराला एकंदर कल्पना यावी आणि त्यातनं आपल्या गोव्याच्या मुक्तीचा जो लढा आहे त्याला दिशा लाभावी हा त्यामागे हेतू. नक्कीच सर. नक्कीच म्हणजे गोवा मुक्ती संग्रामात डॉक्टर राम मनोहर लोहियांचं योगदान तर आहेच, पण देशाच्या इतर राज्यातनं सुद्धा गोवा मुक्त होण्यासाठी लोक येत होती. मुंबईतनं फौजा येत होत्या की त्या बांद्यात थांबत होत्या. पंजाबमधनं लोक येत होती. पत्रादेवीमध्ये पंजाबच्या काही शहीदांवरती तिथे हल्ले झाले होते, गोळीबार झाला होता, तिथे काही पंजाबचे तरुण शहीद झाले होते. एकंदरीत देशाच्या सर्व राज्यातील लोकांनी गोवा मुक्तीसाठी प्रयत्न केले होते. याबद्दल काय सांगाल? देशातल्या समस्त तरुणांना वाटत होतं की आपल्या गोव्याची मुक्तता होऊन हा भाग भारताचा अविभाज्य घटक बनावा. कारण त्यांना माहित होतं की 16व्या शतकापासून जवळजवळ म्हणजे तिसवाडी, सालसेत आणि बारदेस हे केवळ 3 तालुके सुरुवातीला 16व्या शतकात त्यांच्या ताब्यात आले आणि त्यानंतर मग 18व्या शतकामध्ये उर्वरित गोवा त्यांच्याकडे आला. आणि हे त्यांनी जेव्हा चित्र बघितलं, अरे आपला पूर्ण भारत स्वतंत्र झाला आणि गोव्यासारखा एक छोटा तुकडा जो आहे तो शिल्लक राहिला. दादरा नगर हवेली असू द्या, तर त्या ठिकाणी लोकांना मुक्ती लाभली. हे सगळं अनुभवल्यानंतर त्याने ठरवलं की आपणही या लढ्यात सहभागी व्हावं. एक गोष्ट सांगतो की अहमदनगर पारनेर येथील सेनापती बापट त्यांची एक कविता आहे, देशाचा संसार माझे अंगावरी ऐसे थोडे तरी वाटू द्यावं प्रत्येकाशी. असं म्हणत 80 वर्षाचा एक म्हातारा तरुणाला लाजवेल अशा अभिमानाने जोडामार्ग सोडून त्याने लाखेरीमध्ये प्रवेश केला आणि लाखेरीमध्ये त्यांना अटक झाली.
त्याच्यावरून कल्पना येईल की 80 वर्षाचा म्हातारा सुद्धा तरुणाला लाजवेल अशा उर्मीनं या ठिकाणी ह्या स्वातंत्र्य संग्रामात, मुक्ती संग्रामात सहभागी होतो. त्यामध्ये मग शहीद कर्नाल सिंग बनिपाल म्हणजे पाकिस्तानच्या जवळ पंजाबचा जो भाग आहे तर तिथला कर्नाल सिंग बनिपाल आपल्या गोव्यात येतो काय आणि गोव्याच्या मुक्तीसाठी पत्रादेवीला हुतात्मा पत्करतो काय. म्हणजे आय गो टू दी माय कंट्री ऑल अर्सली थिंग्स अबाउट एंटायर होल परफेक्ट द सर्व्हिस ऑफ माय लव्ह, असं जे सर सिसिल आर्थर स्प्रिंग राईस या कवीने म्हटलेलं आहे त्याची प्रचिती आम्हाला या सगळ्या एकंदर मुक्ती लढ्यातून येते. आणि त्यासाठी मग ते हिरवे गुरुजी असू द्या किंवा शेषनाथ वाडेकर असू द्या किंवा पन्नालाल यादव असू द्या, या सगळ्या तरुणांनी जो त्याग केला ना तो अमर आहे. नक्कीच नक्कीच सर. म्हणजे त्यागामुळे आज गोव्यातली जनता जी आहे हे मुक्तीचं स्वातंत्र्याची बळ जी आहे ती चालते. नक्कीच सर. म्हणजे हा इतिहास ऐकून संघर्षशील शहरे येतात अंगावरती. सर अजून एक प्रश्न आहे की म्हणजे गोव्याच्या बाहेरील लोक तर होतेच, अशी गोव्यातील काही नावं आहेत जी तुम्ही सांगू शकाल का जी गोवा मुक्ती संग्रामात सक्रिय होती आणि ती कुठेतरी आता काळाच्या पडद्याआड गेलेली आहेत, अशी काही नावं सांगाल का? आता प्रभाकर सिनारी सारखा माणूस, इंडियन पोलीस सर्व्हिस, या माणसाने जी संघर्ष गाथा अनुभवलेली आहे गोव्याच्या मुक्तीसाठी, किंवा पुंडलिक गायतोंडे सारखा माणूस MBBS सारख्या शिक्षणाचं म्हणजे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलेला, त्या काळच्या ती MBBS पदवी नसेल परंतु त्यांनी एवढी मोठी पदवी घेऊन एकंदर त्यांच्यासमोर भरपूर प्रलोभनं होती परंतु ते त्यागून त्यांनी गोवा मुक्तीसाठी जो लढा आरंभला, त्याच्या कथा ज्या आहेत त्या वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ही पुंडलिक गायतोंडे असू द्या किंवा आपल्याकडे वेगवेगळी म्हणजे माणसं जी आहेत ही माणसं इतकी भारावलेली होती की आपल्याकडे असनोड्याचा बाळाराया मापारी असू द्या किंवा म्हणजे बाळाराया मापारी हा गोव्याच्या ह्या मुक्ती लढ्यामध्ये हुतात्मा पत्करलेला पहिला गोमंतक आहे. त्यानंतर सुरेश केरकर असू द्या कोंड्याचा, किंवा कामिल परेरा असू द्या, किंवा पुणे गावातला सुमा मळिक असू द्या, ही सामान्य कुटुंबातली माणसं जी आहे ही गोवा लिबरेशन आर्मी सारखी संस्था असू द्या किंवा आझाद गोमंतक दल असू द्या, क्विट इंडिया सारख्या संस्था असू द्या, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांनी जो संघर्ष केलेला आहे आजच्या पिढीसमोर त्यांचा त्याग, त्यांचं कार्य जे आहे त्याच्या संदर्भात खरे म्हणजे धडे जे आहेत ते छोट्या छोट्या पहिली ते चौथीच्या मुलांना सुद्धा आपण सुमा मळिक कोण बाबा कुडणे गावात, आता कुडणे गावात गेल्यानंतरच लोकांना सुमा मळिक एक हुतात्मा जो आहे तर त्याच्या संदर्भात खूप कमी माहिती आहे. कामिल परेरा, सुरेश केरकर ह्यासारखी जी किंवा बाळकृष्ण भोसले कुंभोज पॅचे जे आहे, या सगळ्या माणसाने जो त्याग केला, आपलं करिअर जे आहे म्हणजे ज्या कालखंडामध्ये खोऱ्याने पैसा लोक म्हणजे ओढत होती हे न करता त्यांनी पायतळी अंगात जे कुसुमाग्रज यांनी सांगितलं, समोर एकच तारा आणि पायतळी अंगात अशा पद्धतीचं जीवन त्यांनी स्वीकारलं केवळ आम्हाला मुक्ती देण्यासाठी. त्याचा त्याग जो आहे तो त्याग आपल्या ह्या पिढीला समजणं अत्यंत गरजेचं आहे. नक्की सर. अजून एक प्रश्न आहे माझा की इकडे देश 47ला स्वतंत्र झाला होता, गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. नेहरूंवरती एक दबाव होता की आपलाच भाग कुठेतरी पोर्तुगीजांच्या जकडात आहे. नेहरू कुठेतरी भारतीय सैन्य पाठवायला तयार नव्हते. याबद्दल नेहरूंच्या भूमिकेबद्दल गोमंतक यांच्या मनात नेमक्या त्यावेळी काय भावना होत्या? आता पंडित जवाहरलाल नेहरू जे आहे तर त्यावेळेला आपल्याकडे जे 2 तट पडले होते आणि शीतयुद्ध जे आहे ते प्रखरपणे चालू होतं. एका बाजूला अमेरिकेचा गट जो आहे तो आणि दुसऱ्या बाजूला रशियाचा जो गट, युनियन ऑफ सोव्हिएत सोशलिस्ट रशिया जो आहे त्यांचा गट. तर ह्या 2 गटांमध्ये न राहता त्यांनी नन अलाइड मुवमेंट जो आहे तो सुरू केला आणि त्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि ती जबाबदारी स्वीकारल्या कारणाने त्यांना आपला जो चेहरा आहे हे शांततेचा दूत अशा समोर त्यांनी हे चित्रित केलं होतं आणि त्यामुळे त्यांना वाटत होतं की उगाच आपण पोर्तुगालला दुखवू नये आणि पोर्तुगालला दुखवलं तर एकंदर त्यांच्या गटात नाटोमध्ये जी राष्ट्र आहे तर त्यांचाही विरोध आपल्याला
त्याला सामोरं जावं लागणार आहे, अशा प्रकारची पार्श्वभूमी होती. आणि त्यामुळे त्यांच्यावरती, कारण त्यावेळेला आपला देश जो आहे तो स्वतंत्र झाला होता आणि परत हा सगळा विरोधाभास जो आहे, युद्ध जे आहे हे युद्ध आपल्याला परवडणार नाही असं त्यांना वाटत होतं. आणि त्यामुळे एकंदर जी कारवाई आहे ही कारवाई करण्यासाठी ते तत्परतेने निर्णय घेणं हे म्हणजे खूप कठीण जात होतं त्यांना. डिले करत होतं बरोबर. त्यामुळे हो. आणि त्यामुळे नंतर आपल्याकडचे जे समाजवादी नेते आहेत, एस.एम. जोशी सारखे असू द्या किंवा डॉक्टर राममनोहर लोहिया सारखे असू द्या किंवा महात्मा गांधीजी सारखा सत्याग्रहावरती विश्वास असणारे, ही सगळी माणसं जी आहेत, या सगळ्या माणसांना नेहमी वाटायचं म्हणजे महात्मा गांधीजींचा मृत्यू जरी गोवा मुक्तीपूर्वी झाला तरी महात्मा गांधीजींनी आपल्या जे लोहिया जे आहेत तर लोहियांच्या 18 जून 1946च्या संदर्भात जे पत्र लिहिलेलं आहे ते वाचल्यानंतर कल्पना येते की महात्मा गांधीजींना सुद्धा गोवा हा भारताचा अविभाज्य घटक झाला पाहिजे असं वाटत होतं. असं असताना आपल्या तिन्ही बाजूनी परिस्थिती इतकी पोषक होती गोव्यामध्ये सुद्धा लोक जे आहेत ती संघर्ष करत होती. आणि त्या वेळेला आझाद गोमंतक दल असू द्या किंवा गोवा लिबरेशन आर्मी असू द्या, ह्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या सक्रिय झाल्या होत्या. आणि असं असताना आपल्या भारत सरकारचं त्याला पाठबळ ज्या पद्धतीने मिळायला हवं ते मिळत नव्हतं. आणि त्यासाठी प्रचंड दबाव जो आहे तो लोकसभा राज्यसभेच्या माध्यमातून पंडित जवाहरलाल नेहरूवरती आला. आणि शेवटी मग त्यांना विजय ऑपरेशन मार्फत तो निर्णय घेणं भाग पाडलं गेलं. सर नक्कीच शेवटचा माझा प्रश्न सर, गोवा मुक्तीपूर्वीचा गोवा आणि आत्ताचा गोवा यात काय फरक सांगाल? हा इतिहास कुठेतरी गोवन जनता विसरत चालली असं वाटतं का? नेमका काय फरक जाणवतो आता? माझा शेवटचा प्रश्न. आता काय झालंय की ना, गोवा मुक्त होण्यापूर्वी आपल्याकडे अशी मानसिकता काही लोकांमध्ये होती की गोवा कधीतरी पोर्तुगालचा भाग होईल. आणि अशा प्रकारच्या मानसिकतेची काही मंडळी अजूनही गोव्यात आहेत. मी म्हणत नाही की तुम्ही पोर्तुगीज भाषा जी आहे किंवा पोर्तुगीज संस्कृती आहे त्याचा तिटकारा करा असं म्हणत नाही, परंतु आपला इतिहास काय आहे हा आपला इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य जे काय आहे हे गोमंतकी जनतेला जर समजलं नाही, छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज जर गोव्यात आले नसते तर कल्पना करू शकतात गोव्याची काय परिस्थिती झाली असती. कारण गोव्याला पूर्वेकडचं रोम बनवण्याचा प्रयत्न पोर्तुगीज करत होते आणि त्यांनी आपल्या जुन्या ज्या काबीजादी आहेत त्यामध्ये हे चित्र सगळं पालटलं. तर तीच परिस्थिती उर्वरित गोव्यावरती येणार. हा इतिहास जो आहे हा इतिहास तरुण पिढीला समजला पाहिजे, त्यांना त्याची कल्पना आली पाहिजे आणि त्यासाठी आपण ती सुरुवात केली पाहिजे. आपले जे सरकारी यंत्रणा आहे, लोक सहभाग आहे, या सगळ्यांनी एकत्रितपणे आलं तर हे चित्र बदलून गोवा एक सुंदर आदर्श राज्य म्हणून जगासमोर येऊ शकतं. आणि ते करणं त्याचा प्रारंभ जो आहे तो खरं म्हणजे आपण 18 जून 2023 पासून जर केला तर निश्चितपणे सुंदर माझा गोवा हे चित्र आम्हाला अनुभव आहे. सर नक्कीच खरंच म्हणजे अंगावरती शहारे उभे राहतील असा इतिहास तुम्ही सांगितलात आणि हा इतिहास आजच्या पिढीला माहीत असणं गरजेचं आहे. सर या चर्चेत तुम्ही सहभागी झालात आणि आमच्याशी संवाद साधलात. खूप खूप आभार तुमचे.